वी हॅव कम फ्रॉम मुंबई आणि आता आम्हाला ही जी अनकन्व्हिनियन्स होती आहे. आणि मी मित्र तुला ते काय लिहिलं आहे ते रेंट काय लिहिलं तुम्ही? रेंट अ बाईक अँड रेंट अ कार आणि नंबर प्लेट व्हाईट कलरची आहे. येस. सो वी वर अनअवेअर ऑफ दिस. तुम्हाला देताना काही सांगितलं नव्हतं त्यांनी? वी वर नेव्हर टोल्ड अबाउट दिस. इट वॉज ओनली दॅट आधार कार्ड घेतलं, आधार कार्डवरनं त्यांनी हे केलं आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये ही कार ही बाईक दिली. कुठे हे बाईक घेतली तुम्ही? कलिंगड बीचच्या इथं पॅराडाईज रिसॉर्ट आहे, त्याच्या बाजूला मी पॅराडाईज रिसॉर्टमध्ये थांबलोय. पॅराडाईज रिव्हर रिसॉर्ट आणि त्याच्या बाजूला हे होतं. मित्र आणि सांग आता तू कॉल केला त्याला, त्यांनी फोन उचलला नाही. मी त्याच्याकडे असलेले 2 नंबर कॉल करतात, तिसरा तर आता मला त्यांनी रिस्पॉन्स केलेला नाही. आणि पोलिसांनी काय सांगितलं तुला? आता पोलिसांनी हे सांगितलं की यू आर टेकन दिस ऑन अ कमर्शियल बेसिस विच इज राईट, पोलीस इज राईट. आणि त्या अनुषंगाने आम्हाला घेतल्यानंतर आम्ही त्यांना आता आम्हाला ही गैरसोय होती आहे. आय अपील टू गोवा गव्हर्नमेंट, द चीफ मिनिस्टर whom I know from very old days. प्रमोद सावंतजींना मी ABV पासून असल्यापासून ओळखतो. यू शुड टेक अ क्लिअर कट ॲक्शन ऑन दिस. वी कम विथ अ गुडविल ऑफ द गोवा. गोवाचे आम्हाला नाही करत, हे आमच्यासाठी फसवणूक आहे. दिस पेड अ बॅड नेम फॉर द गोवा. गोवा टुरिझम विल बी इम्पॅक्टेड. मी गोवा टुरिझमच्या कामासाठी पर्सनली आलो होतो आणि मुंबईमधनं आलो होतो. त्यात मला हा वेळ मिळाला, मग मी फॅमिलीला बोलून घेतलं.